रात्रभर गहू भिजवून ठेवा, यामुळे चिवडा खमंग होतो. आता ते तळून घ्या. तुमचा चिवडा तयार आहे. एक रात्रभर भिजलेल्या गव्हापासून चमचमीत असा महिनाभर टिकणारा पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे एक वाटीभर गहू घेतलेत आणि ते गहू मी एक रात्रभर भिजवून ठेवलेत. रात्रीच स्वच्छ धुवून पाण्यामध्ये घालून झाकून ठेवले आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, हे गहू छान असे भिजलेले आहेत. आता सकाळी काय करूयात, तर पाण्यामधून काढून घेऊयात. पाणी सगळं काढायचं, गहू निथळून घ्यायचे आणि हे बघा, एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्येच काढताना काढून घ्यायचे. आता त्याच्यावरती गहू बुडतील आणि थोडंसं पाणी वर राहील एवढं उकळलेलं पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी घालायचं आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आता हे सुद्धा आपल्याला झाकून पाणी गार होईतोपर्यंत म्हणजे साधारण 3 तास तरी ठेवायचंय. 3 तासानंतर बघा, हे गहू आपले छान पाण्यामध्ये आता भिजलेले आहेत. आता हे मऊ होतात आणि आपला जो पदार्थ आहे ना, तो एकदम कुरकुरीत होतो. तर एक चाळणी घेऊयात आणि चाळणीवरती हे गहू जे आहेत ना, ते काढून घेऊयात. एकदम पौष्टिक, महिनाभर टिकणारा, अगदी तुम्ही डब्यात सुद्धा देऊ शकाल एवढा छान कुरकुरीत पदार्थ. हे बघा, आता हे गहू जे आहेत ना, असे बोट चेपे झालेत, म्हणजे ते थोडेसे भिजल्यासारखे झाले की नाही, की उन्हात तरी ठेवा किंवा फॅनच्या वाऱ्याखाली कोरडे करून घ्या. आता बघा, हे कोरडे झाल्यानंतर एकदम मोकळे आणि छान झाले, अजिबात चिकटपणा नाहीये. तर आता काय करायचं, एक कढई तापत ठेवायची आणि या कढईमध्येच हे गहू जे आहेत ना, ते छान खरपूस भाजून घ्यायचे. घड्याळ लावून 10 ते 12 मिनिटं लागतात बरं का. बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. भाजताना जोपर्यंत त्याच्या लाह्या वाजत नाहीत, आता तुम्ही आवाज तर ऐकू शकाल, तर अशा लाह्या जोपर्यंत भाजत नाहीत ना, तोपर्यंत गहू भाजून घ्यायचे. बारीक गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे ते काळपट होत नाहीत आणि मग आपला पदार्थ सुद्धा एकदम छान होतो. आपलं कायम म्हणणं असं असतं की मुलांनी पौष्टिक खावं, चांगलं खावं, आणि मुलांचं म्हणणं असतं की आईनं नेहमी चमचमीत द्यावं. आणि मग या दोन्हीचा मेळ घालायचा, तर असे पौष्टिक पदार्थ घरच्या घरी ट्राय करावेच लागतात. वेगळं वेगळं काहीतरी करावं लागतं आणि प्रिझर्वेटिव्ह कमी असतील ना, किंवा नसतीलच, असा काहीतरी प्रयत्न करावा लागतो. पण असं होत नाही की खाल्लं जात नाही. तर मग हेच पोटभरीचं खाणं जर मिळालं ना, तर एक डिशभर जरी खाल्ले ना, तरी अगदी पोट छान भरतं आणि प्रोटीनची कमतरतासुद्धा भरून येते. आणि रोज रोज तीच चपाती खाण्यापेक्षा हा एकदम वेगळा पदार्थ. तर इथं मी पौष्टिक असा चमचमीत गव्हाचा चिवडा करते. गहू भिजवून घेतले, त्यानंतर गरम पाण्यामध्ये घालून झाकून ठेवले, नंतर उन्हामध्ये किंवा फॅनच्या वाऱ्याखाली कोरडे केले आणि नंतर पुन्हा भाजून घेतले. एवढी प्रोसेस केल्यामुळं आपला चिवडा जो आहे ना, तो पचायला एकदम हलका होतो. कच्चे गहू किंवा भिजलेले गहू पचायला जड असतात. मग सगळ्या प्रोसेस करून मस्त असा हा गव्हाचा चिवडा करून घेऊयात. तर आता हे भाजून घेतलेले गहू काढून घेऊयात आणि गार करूयात. आता हे गार झाले की नाही, की मेन प्रोसेस म्हणजे आपल्याला करायचा आहे चिवडा. तर त्यासाठी चिवड्याची तयारी करून घेऊयात. पण हो, याच्यामध्ये सुद्धा एक वेगळा ट्विस्ट आहे बरं का. ही चव जी आहे ना, ती का वेगळी आहे ना, ते आता तुम्हाला पुढे जाऊन कळेलच. तर इथं मी तापलेल्या तेलामध्ये जिरे, मोहरी आणि या चिवड्याचा रंग टिकवून ठेवण्यासाठी आपण यामध्ये हळद अजिबात वापरणार नाहीये. तर आता कढीपत्त्याची पानं घालून घेतली, शेंगदाणे घालून घेऊयात आणि शेंगदाणे सुद्धा फोडणीमध्ये लालसर होईतोपर्यंत, साल निघेतोपर्यंत तळून घेऊयात. हे बघा, आपली फोडणी एकदम छान झाली आहे. आता ही फोडणी करताना सुद्धा अगदी बारीक गॅसवरतीच केलेली आहे. तुम्हाला जर का आवडत असेल ना, तर थोडंसं लसूण घातलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये डाळं घालून घेऊयात. हे भाजकं डाळं ते सुद्धा आवडीनुसार घालून घ्यायचं. आता ही फोडणी जी आहे ना, ती छान अशी करून घेऊयात. आता या तयार फोडणीमध्ये पुदिन्याची 10 ते 12 पानं घालून घ्यायची. पुदिना देठासहितच घातलात ना, तर तो छान कुरकुरीत होतो आणि त्याची पण चव छान लागते. फ्लेवर एकदम मस्त येतो बरं का. बघा, एवढं मसालेदार जर का चिवडा असेल ना, तर कोण नको म्हणेल.
फक्त कांदा घालायचा, टोमॅटो घालायचं, थोडंसं नंतर लिंबू पिळायचं आणि खायला घ्यायचं. एक काय 2-2 डिश भरून खातील एवढा छान होतो. तर आता आपली पुदिन्याची पानं ती सुद्धा चांगली तळली जाईतोपर्यंत आपण ही फोडणीमध्ये ठेवणार आहोत. आणि त्यानंतर एक चतकोरच फोड लिंबाची घ्यायची आणि त्याचा रस तो यामध्ये घालून घ्यायचा. म्हणजे मग आपला चिवडा फारसा आंबट होत नाही. आणखीन एक मस्त चव देणारा पदार्थ पुढे जाऊन आपण घालणार आहोत. तर आता तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल ना, तेवढं लाल तिखट घालून घ्या. रंगाचं घाला किंवा चवीचं घाला. मी इथं थोडंसं रंगाचं आणि थोडंसं चवीचं असं लाल तिखट वापरलेलं आहे. आता हा जो आपला भाजून घेतलेला गहू आहे ना, तो या कढईमध्ये घालून घेऊयात आणि मस्त अशी सगळी फोडणी परतवून घेऊयात. सगळीकडे लागेल गव्हाला व्यवस्थित फोडणी सगळीकडे लागेल असा आपण तो हलवून घ्यायचा. ही सुद्धा प्रोसेस 2 ते 3 मिनिटं करावी लागते. आहे की नाही मस्त असा वेगळा आणि चवदार चटकदार पदार्थ. चला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जेव्हा चॅनल सबस्क्राईब कराल ना त्यावेळी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असे छान छान व्हिडिओ जेव्हा मी पोस्ट करेन ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पटकन बघू शकाल. तर इथं मी आता चवीसाठी नंतर अर्धा चमचा हिंग घालून घेतला आणि त्यानंतर 1 चमचाभर आमचूर पावडर घातली. आमचूर पावडर किंवा चाट मसाला काहीही घाला, त्याचीही चव एकदम छान येते. फोडणीमध्ये घातलेत ना तर हे मसाले जास्त हे होतात म्हणजे करपल्यासारखे होतात आणि मग त्याचा वास अजिबात लागत नाही. म्हणून सगळी फोडणी करून झाल्यानंतर, गहू घालून झाल्यानंतर मग हे घालून घ्यायचं. आता मस्त असा आपला चिवडा तयार झालाय. आता अजून एक सिक्रेट पदार्थ सांगते म्हणजे टॉप सिक्रेट की जे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पण त्याआधी तुम्ही या चिवड्याचा रंग तर बघा. चव तर लगेचच हातावरती घेऊन बघाल, एवढा छान झालाय. हे बघा, आता काय करायचं, तर अगदी थोडे म्हणजे जेवढे गहू आहेत ना, त्याच्या निम्म्याचे निम्मे जरी असतील ना, तरी चिरमुरे घालून घ्या. हे चिरमुरे काय करतात, तर सगळी फोडणी आणि जादाचं जर का तेल असेल, तर ते शोषून घेतात. म्हणून अगदी थोडेसे चिरमुरे घालायचे. म्हणजे गहू अगदी कोरडे होतात आणि मस्त असा आपला चिवडा तयार होतो. बरं, मला कमेंट करून सांगा, की तुम्ही खाल्लाय का कधी? नसेल खाल्ला ना, तर कमेंटमध्ये फक्त हॅशटॅग दमयंती एकदा फक्त लिहायला विसरू नका. म्हणजे काय होईल, तर मला कळेल की तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाय किंवा नाही. तर चला हे बघा मस्त असं कुरकुरीत आपला चिवडा तयार आहे. पटकन खायला घ्या बरं. कांदा चिरून घाला, टोमॅटो चिरून घाला, एक लिंबाची फोड ठेवा आणि हो, हाताने पाहिजे तर हाताने, चमच्याने हवं तर चमच्याने. पटकन खायला घ्या आणि जाता जाता लाईक करा बरं का.